आज तुम्हाला चिकनची भाजी करायची दाखवणार आहे. जरा वेगळ्या पद्धतीचं चिकन आहे. सुक्कं करणार आहे मी, वाफेवरचं चिकन. अर्धा किलो चिकन घेतलं आहे. चांगलं स्वच्छ 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: एक चिरलेला कांदा, एक टॅमॅटो, लाल तिखट, गरम मसाला, थोडीशी हळद, जिरा मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, एक शिमला मिर्च आणि आलं लसणाची पेस्ट आणि एव्हरेस्ट चिकन मसाला आणि तेल. कढई गरम करायला ठेवले. पहिले तेल टाकून तेल गरम झाले. पहिले जिरा मोहरी टाकून कढीपत्ता टाकायचा. पहिले कांदा टाकून कांदा चांगला फ्राय होऊन द्यायचा. थोडा लालसर कलर येतो. कांदा असा चांगला फ्राय होऊन द्यायचा, लालसर रंग येईपर्यंत. आता आपण त्याच्यात टॅमॅटो टाकून देऊया. त्यानंतर शिमला मिरची, टॅमॅटो आणि शिमला मिरची चांगलं फ्राय होऊन द्यायचं. त्यानंतर आपण लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकूया, कारण की पहिले टाकल्यावर कढईमध्ये करपतं लसूण आणि अद्रक. आता आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊ. ते पण चांगलं फ्राय करून घेऊ. आता लाल तिखट, हळद आणि गरम मसाला, चिकन मसाला, चवीपुरतं मीठ. थोडीशी कोथिंबीर आपण तेलातच टाकूया. मसाला चांगलं फ्राय होईल. मंद आचेवर आपण थोडं झाकून ठेवूया. पाणी अजिबात टाकायचं नाही. वाफेवरचं चिकन आहे, तर आपण जर आता वाफेवरती मसाला चांगला फ्राय होईल. आता आपला मसाला चांगला फ्राय झाला असेल तर आपण त्याच्यात चिकन टाकू. बघा मस्त फ्राय झालं आहे. आपण चिकन टाकून घेतो. चांगलं मिक्स करायचं. चांगलं फ्राय होऊन द्यायचं. मिक्स करायचं मस्त. आता आपण 15 मिनटं झाकून कमी आचेवरती ठेवणार आहे ह्याला शिजायला. अधूनमधून बघत राहायचं. 5 मिनटं झाले. बघूया आपलं चिकन झालं. बघा कसं पाणी सुटलं मस्त. अजिबात मी पाणी टाकलेलं होतं बघा. चवीला पण खूप छान लागतं चिकन. चिकन पण आपण तोडून बघूया शिजलं.
10 मिनटं झाले. आपण जरा बघूया उघडून. कसं पाणी सुटलं आहे वाफेचं. अजिबात त्याच्यात मी पाणी टाकलेलं नाही. वाफेवरतीच शिजवलं. शिजत आले 5 मिनटं. आता आपण आणखीन झाकून ठेवूया. बघा आता आपलं चिकन झालं आहे तयार. तर आपण बाजरीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता.